नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई ज्योग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे। जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाल बटन दाबून सब्सक्राइब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील। तर या आधीचा आपण जो व्हिडिओ बघितला होता, महाराष्ट्र स्टेट बोर्ड यांनी जी प्रश्नपेटी रिलीज केली होती, या प्रश्नपेटीमधील प्रश्न क्रमांक 1 अची उत्तर आपण बघितले होते। या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रश्न क्रमांक 1 मधील ब, अचूक सहसंबंध ओळखा व साखळी पूर्ण करा। याच्यामध्ये तीन कॉलम दिलेले असतात आणि या तिन्ही कॉलममधील जे घटक असतात त्यांचा एकमेकांशी संबंध असतो। जसं अ कॉलममध्ये काही स्थळांची नावे आहे, ऑस्ट्रेलिया, ॲमेझॉनचे खोरे, पूर्व अमेरिका, भारत आणि अंटार्क्टिका, याचा संबंध बी कॉलमशी आहे आणि क कॉलमशी पण आहे। तर अशा प्रकारे आपल्याला तिन्ही कॉलममध्ये सहसंबंध प्रस्थापित करून एक साखळी पूर्ण करायची असते। तर इथे बघूया आपण सगळ्यात पहिले ऑस्ट्रेलिया। तर ऑस्ट्रेलिया याच्यामध्ये ब कॉलममध्ये बघा, वाळवंटासाठी प्रसिद्ध आहे, म्हणजे ऑस्ट्रेलियातील वाळवंट, कारण आपण बाकी जर घटक बघितले तर ते त्याचा संबंध तेवढा विशेष येत नाही। आणि त्यानंतर वाळवंट असल्यामुळे अर्थातच लोकसंख्याही कशी असेल, इथे विरळ असतील। तर अशा प्रकारे पहिली साखळी तुम्ही पूर्ण केलेली आहे। त्यानंतर ॲमेझॉनचे खोरे, ॲमेझॉनचे जे खोरे आहे, ॲमेझॉनचे खोरेमध्ये आपल्याला दाट विषुववृत्तीय वनांचं क्षेत्र आहे, सगळ्यांना माहीत आहे, आपण 10व्या वर्गातही आपण हे शिकलेलं आहे। त्यानंतर जेथे दाट विषुववृत्तीय वने आहे अर्थातच लोकसंख्येची घनताही इथे आपल्याला कमी बघायला मिळेल। त्यानंतर पुढचं स्थळ पूर्व अमेरिका। आता पूर्व अमेरिकेचं जे क्षेत्र आहे याच्यामध्ये किनारपट्टीचा प्रदेश आहे, तर पूर्व अमेरिकेची जी किनारपट्टी प्रदेश आहे तेथे लोकसंख्या जी आहे तिथे दाट आहे, म्हणजे आपली ही साखळी पूर्ण होईल। पूर्व अमेरिका, किनारपट्टीचा प्रदेश आणि दाट लोकसंख्या क्षेत्र। त्यानंतर पुढचं भारत, यामध्ये तुम्हाला जे सोपी वाटेल ती साखळी पण तुम्ही पहिले पूर्ण करू शकता। जसं आपल्याला भारताविषयी माहिती जास्त आहे त्यामुळे तुम्ही चौथ्या नंबरची साखळी पहिले पूर्ण केली तरी चालेल। त्यानंतर भारत म्हटलं की मान्सून हवामानाचा प्रदेश येईल आणि जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या आहे, म्हणजे सर्वाधिक लोकसंख्या। अशा प्रकारे ही आपण चौथी साखळी पूर्ण केलेली आहे। आणि आता ही शेवटची अंटार्क्टिका। अंटार्क्टिकाचं जे क्षेत्र आहे, अंटार्क्टिका तुम्हाला माहीत आहे दक्षिण ध्रुवाजवळचं क्षेत्र, हे कायम बर्फाच्छादित प्रदेश आहे आणि अर्थातच येथे कायम निवासी लोकसंख्या आपल्याला बघायला मिळत नाही। तर अशा प्रकारे तुम्ही अ, ब आणि क या तिन्ही स्तंभातील चा संबंध प्रस्थापित करून एक साखळी पूर्ण करू शकता। तर आपण अजून उदाहरणं बघूया, अचूक सहसंबंध ओळखा आणि साखळी पूर्ण करा याचे। याच्यामध्ये बघा, पहिले जे उदाहरण होतं ते पहिल्या प्रकरणाचं होतं, आता हे दुसऱ्या प्रकरणावर आधारित उदाहरण दिलेलं आहे। इथे विस्तारणारा वयमनोरा दिलेला आहे, संकोचणारा वयमनोरा, स्थिरावलेला वयमनोरा आणि कार्यशील लोकसंख्येचे जास्त प्रमाण, दुष्काळामुळे स्थलांतर, अशा प्रकारची आपल्याला इथे माहिती दिलेली आहे। अस्तंभामध्ये याचा संबंध ब आणि क या तिन्ही दोन्ही स्तंभाशी आहे। तर वयोमनोऱ्याचे ज्ञान असणे तुम्हाला आवश्यक आहे, तर थोडक्यामध्ये आपण ते समजून घेऊ। तर विस्तारणारा जो वयमनोरा असतो याच्यामध्ये तळाला हा विस्तारित असतो आणि शीर्षाकडे हा निमुळता होत गेलेला असतो, अर्थातच जास्त वयाची जे लोकांचा गट असतो त्याचे प्रमाण इथे कमी असते आणि म्हणूनच हा शीर्षाकडे निमुळता होत जातो। त्यानंतर दुसरा होता संकोचणारा वयोमनोरा, याच्यामध्ये तळाकडे हा संकुचित झालेला आहे आणि शीर्षाकडे पण त्या मानाने त्याच्या तुलनेत, म्हणजे विस्तारणाऱ्या मनोऱ्याच्या तुलनेत हा थोडा जास्त विस्तारित आहे शीर्षाकडे। आणि नंतर तिसरा जो प्रकार आहे स्थिरावलेला वयोमनोरा, याच्यामध्ये बघा तुम्हाला कमी वयोगटापासनं मध्यम वयोगटाचे लोकं आणि जास्त वयोगटाचे लोकं यांचे जे प्रमाण आहे हे जवळजवळ सारखेच आहे, म्हणून हा जो ई प्रकारचा वयोमनोरा आहे हा स्थिरावलेला वयोमनोरा असे याला
म्हटले जाते। तर अशा प्रकारे हे तिन्ही वय जे मनोरे आहे याचा संबंध ब गटाशी कसा येतो, तर सगळ्यात पहिले बघू आपण विस्तारणारा वयमनोरा। त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की हा तळाला विस्तारलेला असतो, म्हणजेच जी कमी वयाची लोकं असतात त्याचे प्रमाण इथे जास्त असते, मात्र शीर्षाकडे हा अरुंद असतो म्हणजे वृद्ध लोकांची संख्या इथे कमी असते। आणि क कॉलममध्ये जर बघितलं त्याचा संबंध येतो आर्थिकदृष्ट्या अविकसित जो देश असतो तिथे या प्रकारचा वयमनोरा आपल्याला बघण्याला मिळतो। भारताचं चांगलं उदाहरण आपण येथे सांगू शकतो। त्यानंतर दुसरा बघा, दुसऱ्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे संकोचणारा वयमनोरा। तो संकोचणारा म्हणजे आपण बघितलेलंच होतं की वृद्ध लोकांची जी संख्या आहे येथे जास्त असते, अर्थात वृद्ध लोकांची संख्या जास्त असल्यामुळे या ठिकाणी वैद्यकीय खर्च जो आहे तो पण येथे जास्त राहणार आहे। तर अशा प्रकारे संकोचणारा वयमनोरा, वृद्ध लोकांची संख्या जास्त आणि वैद्यकीय खर्च जास्त। तिसरं बघू स्थिरावलेला वयमनोरा। याच्यामध्ये आपण बघितलं होतं की जन्मदर आणि मृत्यूदर हे दोन्ही कमी असतात त्या ठिकाणी, अर्थातच हा प्रकारचा वयमनोरा विकसित देशामध्ये आपल्याला बघायला मिळतो। जे प्रगत देश आहे, विकसित देश आहे, तेथे या प्रकारचा मनोरा बघायला मिळतो। त्यानंतर चौथ्या क्रमांकाचं कार्यशील लोकसंख्येचे जास्त प्रमाण। आता जेथे कार्यशील लोकसंख्या आहे तेथे अर्थातच मानवी भांडवलही जास्त राहील। मानवी भांडवल जास्त राहील म्हणजेच लोकसंख्येचा लाभांश पण इथे जास्त बघायला मिळेल। त्यानंतर शेवटचं दुष्काळामुळे स्थलांतर। आता जिथे दुष्काळामुळे स्थलांतर होते अर्थातच उदरनिर्वाहाचा प्रश्न जे तेथे उद्भवतो आणि हे जे स्थलांतर केलेले असते हे अनिच्छेने केलेले असते। याच्यात स्थलांतरित लोकांची स्वतःची इच्छा ते स्थळ सोडण्याची नसते, म्हणून दुष्काळग्रस्त स्थलांतर हे उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण करणारे आहे। तसेच जे स्थलांतरित लोक असतात ते अनिच्छेने स्थलांतरित करीत असतात। यानंतर अजून आपण काही उदाहरणं बघता येईल। आता प्रकरण तिसरं जे आहे त्यावर आधारित इथे अचूक सहसंबंध ओळखा आणि साखळी पूर्ण करा अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे। ह्याच्यामध्ये दिलेला आहे वर्ग 3। आता वर्ग 3 शहर, वर्ग 6 बायवाड नगर आणि महानगर। तर तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये लोकसंख्ये अनुसरून शहरांचे वर्गीकरण वेगवेगळ्या वर्गात केलेले बघायला मिळेल। आता सगळ्यात पहिला जो आहे वर्ग 3। आता वर्ग 3 जे आहे याच्यामध्ये लोकसंख्या जी असते ती 20,000 ते 50,000 घरामध्ये असते आणि याचं उदाहरण आहे वाई। त्यानंतर दुसरं बघू शहर। शहर याच्यामध्ये भारतीय जनगणनेनुसार व्यवसायाच्या आधारे केलेले वस्तींचे वर्गीकरण याच्यामध्ये अंतर्भूत आहे। आणि क कॉलममध्ये याची जी साखळी पूर्ण होईल याचं उदाहरण आहे माथेरान। नंतर तिसऱ्या क्रमांकाचं बघू, याच्यामध्ये पण पूर्ण वर्ग जो आहे 6 नंबरचा वर्ग। आता जिथे लोकसंख्या ही 5,000 एवढी असते ते त्याचे वर्गीकरण आहे वर्ग क्रमांक 6 आणि हे अगदी छोटे शहर असते, म्हणजे सगळ्यात मोठे शहर आपण बघितलं 1,00,000 लोकसंख्येपेक्षा जास्त असलेले आणि त्यानंतर
50,000 ते 1,20,000 ते 50,000 याप्रमाणे आपण त्याची वर्गवारी आपण केलेली आहे। तर तुम्ही तो जो कॉलम आहे तो नीट अभ्यासा, म्हणजे त्यावर आधारित कोणताही प्रश्न येईल त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकाल। त्यानंतर आपण पुढचा क्रमांक बघू, नंबर 4, बायवाड नगर। बायवाड नगर म्हणजे महानगरांचा जो सीमावर्ती भाग असतो याला आपण फ्रेंच एरिया म्हणतो किंवा झालर क्षेत्र असेही याला म्हटले जाते। तर अर्थातच हे मुंबईचे जे उपनगर आहे ते या प्रकारचे आहे, झालर क्षेत्र किंवा फ्रेंच एरिया। याच्यामध्ये आपण बघितलेलं होतं पर्याय निवडामध्ये की ग्रामीण आणि शहरी दोन्ही व्यवसायाचे वैशिष्ट्य किंवा आर्थिक दोन्ही क्रिया तिथे आपल्याला बघायला मिळतात। पुढचं महानगर, आता उरलेलं शेवटचं आपलेला ऑप्शन आहे। महानगर म्हणजे दशलक्षी शहर, खूप मोठे शहर असते, याचं उदाहरण आहे मुंबई। या प्रकारे आता आपण परत अभ्यासू। आता पुढचा जो पाठ आहे, पाठ क्रमांक 4, त्याच्यावर आधारित येथे प्रश्नांची उत्तरे दिलेली आहे। जसं सखोल उदरनिर्वाह शेती, पहिल्या कॉलममध्ये पंपास गवताळ प्रदेश, मत्स्यक्षेत्र, कंदमुळं, फळे गोळा करणे आणि खाणकाम, या सगळ्या आर्थिक ज्या क्रिया आहे याचा संबंध आपल्याला ब आणि क या कॉलमशी लावायचा आहे। तर सगळ्यात आपण पहिले बघू सखोल उदरनिर्वाह शेती। आता ही डॉगर बँक हे तर मासेमारी क्षेत्र आहे, अर्थातच याचं जे उत्तर होईल ते होईल तांदूळ, कारण सखोल उदरनिर्वाहाची जी शेती आहे जी भारतात पण केली जाते तेथे तांदळाचं उत्पादन घेतलं जाते आणि याच्यामध्ये शेतीचा आकार जो असतो तो लहान असतो। पुढचा क्रमांक बघूया, पंपास गवताळ प्रदेश। पंपास गवताळ प्रदेशामध्ये मुख्यतः व्यापारी पशुपालन केले जाते आणि व्यापारी पशुपालन याचं चांगलं उदाहरण आहे दक्षिण अमेरिका। पुढचा क्रमांक, क्रमांक 3, मत्स्यक्षेत्र। जसं मी सांगितलं सुरुवातीला की डॉगर बँक हे मत्स्यक्षेत्र आहे आणि हे ईशान्य अटलांटिक महासागरामध्ये स्थित आहे। पुढचा 4 क्रमांक, फळे कंदमुळे गोळा करणे, प्राथमिक आर्थिक व्यवसाय आहे। तर जिथे घनदाट वने आहे इथे ही आर्थिक क्रिया आपल्याला बघायला मिळते आणि अर्थातच येथे प्रतिकूल परिस्थिती असते, आदिवासी जे आहे त्यांचा हा प्राथमिक व्यवसाय आहे। आणि शेवटचं उरलेलं आहे खाणकाम। खाणकाम हे किनाऱ्यापासून दूर खनिज तेल आणि नैसर्गिक वायूचे उत्पादन करणारा हा व्यवसाय आहे आणि याचं उदाहरण आहे भारतातील बॉम्बे हाय, मुंबई शहरापासून समुद्रामध्ये स्थित असलेलं बॉम्बे हाय। अजून आपण उदाहरणं बघूया याच्यामध्ये। पुढचा जो पाठ आहे तुमचा 5 क्रमांकाचा, त्याच्यावर आधारित ही साखळी दिलेली आहे लघुउद्योग, कुटीरउद्योग आणि ग्राहक उपयोगी वस्तू आणि खाजगी अशा प्रकारचे व्यवसायाचे स्वरूप दिलेलं आहे। त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे आहे लघुउद्योग। लघुउद्योग याच्यामध्ये हे कौशल्यावर आधारित असते, अर्थात याचं उदाहरण होईल औषध निर्मिती। त्यानंतर दुसरा आहे कुटीरउद्योग। कुटीरउद्योगाचं दुसऱ्या ब कॉलममध्ये येईल उत्तर हाताने निर्मित उद्योग, म्हणजे हाताने तयार केलेल्या वस्तू कुटीरउद्योगामध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि याच्यात
व्यवसाय आहे कुंभार, म्हणजे जे माठ वगैरे बनवले जातात ते हाताने तयार केलेले जातात आणि याचा अंतर्भाव होतो कुटीर उद्योगामध्ये. नंतर तिसरा क्रमांकाची साखळी आहे बघूया, ग्राहक उपयोगी वस्तू. ग्राहक उपयोगी वस्तू म्हणजे याच्यामध्ये थेट वापरासाठी तयार असलेल्या वस्तू अंतर्भूत असतात. आणि अर्थातच चिनी मातीची भांडी जी बनविली जातात त्याचा अंतर्भाव या व्यवसायात होईल. आणि शेवटचं उरलेलं आहे खाजगी. खाजगी प्रायव्हेट म्हणजेच वैयक्तिक. आणि टाटा लोह पोलाद उद्योग म्हणजे टाटा उद्योग जे आहे हे खाजगी उद्योग आहे. पुन्हा आपण उदाहरणं बघणार आहोत, त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले बघू पुढचा जो तुमचं प्रकरण आहे 6व्या क्रमांकाचं, त्याच्यावर आधारित इथे प्रश्न विचारलेला आहे. साखळी तयार करायची आहे, याच्यामध्ये काही स्थान दिलेलं आहे, माथेरान आहे, त्यानंतर श्रीलंका, पनामा कालवा, भौगोलिक स्थान निश्चिती. तर याचं सगळ्यात पहिलं जे उदाहरण आहे माथेरानचं, माथेरान हे एक पर्यटन स्थळ आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. आणि पर्यटन जो व्यवसाय आहे अर्थातच तो तृतीयक व्यवसाय येतो. त्यानंतर पुढची साखळी भौगोलिक स्थान निश्चिती. आता भौगोलिक स्थान निश्चिती आहे ही आपण जी आहे ती कृत्रिम उपग्रहाद्वारे पण केली जाते. सॅटेलाईट वगैरे ज्या अवकाशात सोडल्या जातात त्याच्याद्वारे आपण स्थान निश्चिती करू शकतो. आणि याला जे तंत्रज्ञान लागते त्याला संदेश वहनाची गरज असते. तर अशा प्रकारे ही एक साखळी तयार झाली. पुढची साखळी बघूया श्रीलंका. श्रीलंका हे चहासाठी प्रसिद्ध आहे आणि अर्थातच याची निर्यात आपण व्यवसायामध्ये अंतर्भूत करू. आणि शेवटचं उरलेलं आहे पनामा कालवा. पनामा जो कालवा आहे हा दोन मोठ्या भूखंडांना, मोठ्या महाद्वीपांना वेगळा करतो. जो अटलांटिक महासागर आणि इकडे पॅसिफिक महासागर यांना जोडतो आणि जे दोन महाद्वीप वेगळे करतो ते आहे उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका. तर इथे दोन महासागर दिलेले आहे, पॅसिफिक आणि अटलांटिक महासागर, ह्या दोघांना जोडणारा पनामा कालवा आहे. आणि इथे जर बदल झाला तर तुम्हाला उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका असा पण पर्याय देऊ शकतात. आता पुढची साखळी बघूया, याच्यामध्ये पुढचा जो प्रकरण आहे 7व्या क्रमांकाचं, त्या प्रकरणावर आधारित ही साखळी दिलेली आहे. याच्यामध्ये उत्तराखंड दिलेलं आहे, औपचारिक प्रदेश आणि नागपूर महानगर क्षेत्र. तो उत्तराखंड जे आहे इथे पर्वतीय प्रदेश आहे हा. त्यानंतर क जे कॉलम आहे क स्तंभामध्ये त्याची जी साखळी होईल ती होईल प्रादेशिक असमतोल. अर्थातच प्लेन नाही आहे म्हणजे मैदानी क्षेत्र नाही, म्हणून पर्वतीय क्षेत्र असल्यामुळे इथे प्रादेशिक असमतोल बघायला मिळतो. नंतर औपचारिक जे प्रदेश आहे औपचारिक प्रदेशमध्ये जे प्राकृतिक घटक असतात त्याद्वारे औपचारिक प्रदेश तयार केले जातात. जसं काही नद्यांच्या सीमा, काही पर्वतरांगांच्या क्षेत्र हे विशिष्ट राजकीय प्रदेश निर्मितीसाठी सहाय्यभूत ठरतात. याच्यामध्ये आपण तिसरं जे कॉलम आहे ते होईल गंगा नदीचे खोरे. गंगा नदीचे खोरे बऱ्याच राज्याची सीमाक्षेत्र निश्चित करते. आणि त्यानंतर नागपूर महानगर क्षेत्र. नागपूर महानगर क्षेत्र याच्यामध्ये आपण आर्थिक उलाढाल या क्षेत्रामध्ये बघायला मिळते. आर्थिक घटक
हा महत्त्वाचा आहे आणि इथे कार्यात्मक प्रदेश आहे, विविध कार्य या आर्थिक प्रदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात। अशा प्रकारे सातव्या प्रकरणावर आधारित ही अचूक सहसंबंध ओळखानी साखळी पूर्ण करणं हे बघितलं। आता शेवटचा जो प्रकरण पुढचा जो प्रकरण आहे आठवा, त्याच्यावर आधारित आहे। याच्यामध्ये मानवी भूगोल, प्राकृतिक भूगोल आणि भौगोलिक पद्धती, याच्यामध्ये पहिला जो आहे मानवी भूगोल, मानवी भूगोलामध्ये आर्थिक भूगोल अंतर्भूत आहे, कारण मानवी भूगोलाची आर्थिक भूगोल ही एक शाखा आहे। अर्थात इथे अर्थशास्त्र याचा अभ्यास करण्यात येतो। नंतर प्राकृतिक भूगोल, प्राकृतिक म्हणजे सगळ्या प्राकृतिक ज्या गोष्टी आहे, पर्वत, पठार, मैदान, नदी, सरोवरे, ही सगळी या प्राकृतिक भूगोलाच्या शी संबंधित असलेल्या आहे। त्यामुळे जीवभूगोलाची जी शाखा आहे ही प्राकृतिक भूगोलाशी संबंधित आहे आणि जीवभूगोलामध्ये जीवशास्त्र याचा संबंध येतो। आणि शेवटचा आहे भौगोलिक पद्धती, म्हणजे जिओग्राफिकल ज्या मेथड्स आहे त्याच्यामध्ये भौगोलिक परिणाम पद्धती अंतर्भूत आहे आणि संख्याशास्त्र म्हणजे स्टॅटिस्टिक वगैरे आपण जे आहे या अंतर्गत आपण अभ्यासतो। तर अशा प्रकारे शास्त्रांचा विषयांचा एकमेकांशी संबंध इथे दर्शवलेला आहे। आता पुढची साखळी आपण बघणार आहोत, याच्यामध्ये सगळ्यात पहिले आहे औपचारिक प्रदेश। अ कॉलममध्ये आता बमध्ये बघूया त्याचा संबंध। औपचारिक प्रदेश हे प्राकृतिक घटकावर आधारित असतात आणि याचं उदाहरण आपण आत्ताच बघितलं, गंगा नदीचे खोरे। त्यानंतर निर्वासित, जे रिफ्युजी असतात त्यांना आपण निर्वासित असे म्हणतो। तर हे का बरं निर्वासित होतात, तर याचं कारण आहे सामाजिक कलह। आणि तिसरी जी साखळी बनेल, हे जे यांचं स्थलांतर असते हे सक्तीचे स्थलांतर असते, ऐच्छिक नसते। त्यानंतर पुढची साखळी शिकार। आता शिकार याच्यामध्ये वनातील जे आदिवासी आहे यांचा हा मुख्य व्यवसाय आहे शिकार करणे, आणि याचं चांगलं उदाहरण होईल ॲमेझॉन नदी खोऱ्यातील जमाती। आता भारत मान्सून हवामानाचा प्रदेश आहे, सगळ्यांनाच माहीत आहे, आणि सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आहे। आणि शेवटचा आपण बघूया लघुउद्योग हे कौशल्यावर आधारित असतात आणि याच्या अंतर्गत येईल। आता नागपूर महानगर क्षेत्र येणार नाही आणि इथलं सर्वाधिक भांडवल गुंतवणूक पण येणार नाही, कारण लघु उद्योग असल्यामुळे इथे 5 दिलेले आहे अमध्ये आणि 6 आणि ब आणि क मध्ये आपल्याला 6-6 पॉईंट्स दिलेले आहे, त्याच्यामुळे एक एक आपला इथे सुटणार आहे। तर नागपूर महानगर क्षेत्र हे योग्य उत्तर होणार नाही, म्हणून इथे होईल औषध निर्मिती। औषध निर्मिती हे लघुउद्योगा अंतर्भूत आहे आणि ते कौशल्यावर आधारित असते। तर अशा प्रकारे आपण इथे अचूक सहसंबंध ओळखा व साखळी पूर्ण करा हे बघितलेलं आहे। आता तुम्हाला लक्षात येईल की हे जे आहे हे चौथ्या क्रमांकाचं हे 5व्या क्रमांकावर आणि हे 6व्या क्रमांकावर आपण आधीच बघितलेलं आहे, हे इथे चुकून डबल रिपीट झालेले आहे, त्याच्यामुळे आपण हे सगळे बघितलेलेच आहे। तर अशा प्रकारे
साखळी पूर्ण करा आणि अचूक सहसंबंध ओळखून आपल्याला ती साखळी पूर्ण करायची असते. मला विश्वास आहे की तुम्हाला यातून नक्कीच फायदा होईल आणि सर्व प्रश्नांची उत्तरे नक्की तुम्हाला समजलेली असावी. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. थँक्यू.